Friends, I am your science teacher Ganesh Kalaskar from Science Academy Down. Friends, in today's last lecture on the chemical reactions and equation, we are going to discuss about the corrosion and the methods of prevention of corrosion, then how the rusting of iron occurs, what is the rancidity and how to prevent this rancidity, and finally exercise given under this chapter. Okay friends, let's start with our first topic, that is what is the corrosion. तर मित्रांनो, आपण आता अभ्यासणार आहोत corrosion म्हणजे काय. तुम्हाला याचा मराठीत अर्थ माहिती आहे मित्रांनो. आपण corrosion म्हणजे गंजणे असं म्हणत असतो. पहा, corrosion म्हणजेच काय, गंजणे. So what is the corrosion? The process in which decay or destruction of metals occurs by the effect of air, moisture or acid on it is called as corrosion. तर मित्रांनो, corrosion म्हणजे काय? Corrosion is the decay or the destruction. Decay म्हणजे नासधूस होणे किंवा खराब होणे, destruction डिस्ट्रक्ट होणे म्हणजेच खराब होणे. The process in which decay or destruction of metals, कोण खराब होणार आहे याच्यामध्ये? मेटल्स. कशामुळे? By the effect of air or moisture or the acid on metal is called as the corrosion. थोडक्यात काय मित्रांनो, ऍसिड असेल, एअर असेल किंवा मॉइश्चर असेल, याची मेटल्स वरती ऍक्शन होऊन त्या मेटलची नासधूस होणे, यालाच आपण म्हणत असतो corrosion. ओके, the process in which decay or the destruction of metal occurs by the effect of air, moisture or the acid on it is called as the corrosion. तर मित्रांनो, आपण याला corrosion असं म्हणत असतो. आपण त्याचं एक एक्झाम्पल पाहूया. वेल नोन एक्झाम्पल ऑफ corrosion is rusting of iron. मित्रांनो, लोखंड गंजणे हे corrosionचं सर्वात बेस्ट एक्झाम्पल आहे. As we know that there is the formation of reddish brown layer over the iron placed in atmosphere is the example of the corrosion. तर ते corrosionचं हे बेस्ट एक्झाम्पल आहे. ओके मित्रांनो, आपल्याला माहिती आहे, जर आपण एखादा लोखंडाचा पीस घेतला आणि तो लोखंडाचा पीस आपण जर ऍटमॉस्फिअर मध्ये म्हणजेच आपल्या एक्सटर्नल म्हणजे घराच्या बाहेर आपण बराच काळ जर असाच थ्रोन आउट करून टाकला, आपण तसाच फेकून दिला, तर काही दिवसानंतर आपल्याला त्याच्यावरती एक रेडिश ब्राऊन लेअर फॉर्म झालेला पाहायला मिळत असतो. अँड दॅट रेडिश ब्राऊन लेअर इज नथिंग बट द रस्ट. तो जो रेडिश ब्राऊन लेअर जो तयार झाला असतो, तो कोणाचा असतो? त्याला आपण काय म्हणत असतो? इट इज कॉल्ड एज दी रस्ट, हॅव्हिंग दी फॉर्म्युला Fe2O3.x टाइम्स H2O. मित्रांनो, तो जो रेडिश ब्राऊन लेअर आयर्न वरती फॉर्म होत असतो, याला आपण काय म्हणत असतो? गंज. गंज म्हणजेच रस्ट असं म्हणत असतो. अँड व्हॉट इज द केमिकल फॉर्म्युला ऑफ दॅट रस्ट? इट इज दी Fe2O3.x टाइम्स H2O. मित्रांनो, एक्स याचा अर्थ असा, नंबर ऑफ वॉटर मॉलिक्युल्स प्रेझेंट असणार, भरपूर प्रमाणामध्ये वॉटर याच्यामध्ये प्रेझेंट असणार आहे. Fe2O3.x टाइम्स H2O. and chemically it is called as the hydrated ferric oxide. हे एक्झाम मध्ये विचारलं जात असतं, हायड्रेटेड फेरिक ऑक्साइड. एक्झाम मध्ये क्वेश्चन अशा प्रकारे असतो, व्हॉट इज द रस्ट अँड व्हॉट इज द केमिकल फॉर्म्युला ऑफ इट. ओके, तर मित्रांनो, आपण असं सांगू शकतो, व्हॉट इज द रस्ट? रस्ट इज द रेडिश ब्राऊन लेअर फॉर्म्ड ओव्हर द iron articles which are thrown out for the longer duration in the atmosphere.
याला आपण रस्ट असं म्हणणार आहोत. व्हॉट इज इट्स केमिकल फॉर्म्युला? इट्स केमिकल फॉर्म्युला इज Fe2O3.x times H2O and chemically it is called as the hydrated ferric oxide. आणि याला आपण काय म्हणत असतो? हायड्रेटेड फेरिक ऑक्साईड. तर मित्रांनो, आपण बेसिक मधून सुरुवात केलेली आहे. तुम्हाला करोजन म्हणजे काय लक्षात आलं असेल. जनरली फार एक महत्वाचा क्वेश्चन एक्झाम मध्ये विचारला जात असतो, तो असा असतो, डू गोल्ड ऑर्नामेंट्स करोड. तर क्वेश्चन असा असतो मुलांनो, डू गोल्ड ऑर्नामेंट्स करोड. सोन्याचे जे दागिने असतात ते करोड होत असतात का, असा आपल्याला क्वेश्चन विचारला जात असतो. डू गोल्ड ऑर्नामेंट्स करोड, क्वेश्चन मार्क असतो आणि जस्टिफाय म्हणतात. ते जस्टिफाय म्हणजे तुम्ही तुमच्या शब्दांमध्ये उत्तर मांडणार आहात. तुम्हाला काय वाटतं? तुम्ही येस म्हणाल तर ते कसं, नाही म्हणाल तर ते कसं. तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे नो. आन्सर काय असणार आहे आपलं? नो. नो गोल्ड ऑर्नामेंट्स डज नॉट करोड. तर मित्रांनो, सोन्याचे जे दागिने असतात ते शक्यतो गंजत नाहीत. त्याचं रिझन आपण असं देत असतो, बिकॉज त्याचं रिझन पहा, गोल्ड इज द नोबेल मेटल, therefore there is no action of air, moisture or acid on it at any temperature, तर मित्रांनो, आपण पहिल्या पॉइंट मध्ये सांगितलं गोल्ड इज नोबेल मेटल. आपल्याला माहिती आहे गोल्ड हा नोबेल मेटल आहे. इट डज नॉट हॅव, पहा, therefore there is no any action or the any effect of air, moisture or the acid on it at any temperature. हा नोबेल मेटल असल्यामुळे यावरती एअरची, मॉइश्चरची किंवा ऍसिडची कोणत्याही टेम्परेचरला कोणतीही ऍक्शन होणार नाही. therefore during the preparation of gold ornaments, सॉफ्ट गोल्ड, आपल्याला माहिती आहे गोल्ड हे फार सॉफ्ट असतं. सॉफ्ट गोल्ड अलॉइड विथ, कोणाबरोबर याला मिक्स केलं जात असतं मित्रांनो? जनरली कॉपर और सिल्वर, सो दॅट ornaments formed are hard and resistant to corrosion. तर मित्रांनो, थोडक्यात आपण सांगितलं काय, पहिल्या पॉइंट मध्ये आपल्या लक्षात आलं गोल्ड हा कसा आहे? नोबेल मेटल आहे. therefore there is no any action of the air, moisture or the acid at any temperature on the gold. बर, ठीक आहे. तर त्याच्यावरती यांची ऍक्शन होणार नाही. बरं, मग गोल्ड ऑर्नामेंट्स तयार कसे केले जातात? ऍज वी नो दॅट गोल्ड इज व्हेरी सॉफ्ट. गोल्ड हे फार सॉफ्ट आहे. इट कॅन बी इझिली बेंड. हे सहजपणे बेंड केलं जाऊ शकतात. म्हणून तर गोल्ड हे ऑर्नामेंट्स तयार करण्यामध्ये वापरलं जात असतं. पण मित्रांनो, आपल्याला फार सॉफ्टही नकोय, कारण की आपल्याला त्याला प्रॉपर शेप देता आला पाहिजे. अँड ड्यू टू दॅट गोल्ड इज अलॉइड विथ, अलॉइज मीन्स दी इट इज मिक्स विथ दी अदर मेटल. गोल्ड इज अलॉइड विथ म्हणजे दुसऱ्या मेटल बरोबर तो मिक्स केला जातो, सच ॲज दी कॉपर और दी सिल्वर, सो दॅट दी गोल्ड ऑर्नामेंट्स बिकम्स दी हार्डर अँड दे बिकम्स रेजिस्टंट टू दी करोजन. तर मित्रांनो, गोल्डचे ऑर्नामेंट्स काय होतात याच्याबरोबर मिक्स केल्यामुळे ते हार्ड बनतात. आणि गोल्डची प्रॉपर्टी माहितीच आहे आपल्याला, दे बिकम द रेजिस्टंट टू दी करोजन. ते करोड होत नाही. तर फायनली तुम्हाला फार महत्वाच्या क्वेश्चनचा आन्सर लक्षात आला असेल. डू गोल्ड ऑर्नामेंट्स करोड? नो, गोल्ड ऑर्नामेंट्स डज नॉट करोड. व्हाय? तर आपण एक्सप्लेन करतोय, गोल्ड इज नोबेल मेटल, therefore there is no any action of the air, moisture or the acid at any temperature on the gold. सेकंड मध्ये आपण सांगितलं, ड्युरिंग द प्रिपरेशन ऑफ द गोल्ड ऑर्नामेंट्स, that soft gold which has the ability to get easily bent, get alloyed with the metal such as the
copper or the silver, so that the ornaments form becomes the harder and they are resistant to the corrosion. ओके फ्रेंड्स, आपण नेक्स्ट कन्सेप्ट कडे जात आहोत. तुम्हाला हा पॉइंट व्यवस्थित समजला असेल. आता आपण सांगणार आहोत हाऊ टू प्रिव्हेंट दी करोजन. करोजन आपण कसं प्रिव्हेंट करू शकतो. हाऊ टू प्रिव्हेंट करोजन. तर मित्रांनो, हाऊ टू प्रिव्हेंट करोजन. As we know that due to the corrosion, आपल्याला माहिती आहे corrosion झाल्यामुळे ब्रिजेस, पहा, ड्यू टू दी corrosion the bridges, buildings, iron railings, ships, as well as the automobiles, etc. get damaged due to the corrosion. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे करोजनचा एक्झॅक्ट इम्पॅक्ट काय होणार आहे. तर आयनचे आर्टिकल जेवढे असतील, आयन पासून तयार केलेले जे आपले आर्टिकल्स असणार आहेत, दे गेट डॅमेज बॅडली. ते डॅमेज होणार आहेत. ब्रिजेस, बिल्डिंग्स, आयन रेलिंग, शिप्स, ऑटोमोबाईल्स, etc. or etc. they get damaged due to the corrosion. Therefore, to prevent corrosion, we have to apply anti-rusting solution. First one, काय यूज करू शकतो आपण. फर्स्ट वन, anti-rusting solution. Second one, coating the iron articles with the paint. Coating the iron articles with paint. We can use the process such as the galvanizing. We can use the process such as the galvanizing, or we can use the process such as the electroplating. तर मित्रांनो, आपण आता करोजन प्रिव्हेंट कसं करायचं आपण याच्या बाबतीत चर्चा केली. तर आपल्याला माहिती आहे ड्यू टू दी करोजनमुळे बिल्डिंग्स असतील, त्याचबरोबर शिप्स असतील, ऑटोमोबाईल्स असतील, आयर्न आर्टिकल्स असतील, ब्रिजेस असतील, दे गेट डॅमेज बॅडली. ते डॅमेज होत असतात करोजन या प्रोसेसमुळे. Therefore, to prevent this process of corrosion, we have to either apply the anti-rust solution. Anti-rusting solution prevents the process of corrosion, or we can apply the coat of the paint. आपण पेंटिंग करू शकतो यांचे सर्फेसेस. थर्ड वन, we can use the process of galvanizing. मित्रांनो, गॅल्वनायझिंग ही प्रोसेस काय हे लक्षात असू द्या. इट इज द प्रोसेस इन विच आयर्न इज अलाइड विथ द झिंक. लक्षात ठेवायचं, आपल्या आयर्न वरती आपण झिंकचे एक लेयर देत असतो, याला आपण म्हणत असतो गॅल्वनायझिंग. अँड द इलेक्ट्रोप्लेटिंग प्रोसेस ऑफ द मेटल्स. By using this process, we can prevent the corrosion. या प्रोसेस आहे आपण corrosion प्रिव्हेंट करू शकतो. ओके फ्रेंड्स, आपण नेक्स्ट कन्सेप्ट कडे जात आहोत. How rusting of iron occur. मित्रांनो, महाराष्ट्र बोर्डच्या एक्झाम साठी आपल्या लॉंग क्वेश्चन मध्ये हा क्वेश्चन विचारण्याची दाट शक्यता असते. हाऊ दी रस्टिंग ऑफ आयर्न ऑकर्स. आयर्नचं रस्टिंग कसं होत असतं. तर एक्सरसाइज मध्ये पेज नंबर 45 वरती तुम्हाला क्वेश्चन, ऑब्झर्व द फॉलोइंग पिक्चर अँड राईट डाऊन दी केमिकल रिएक्शन विचारलेलं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला असं एक पिक्चर दिलेलं आहे, पहा. इथे वॉटर ड्रॉपलेट दाखवलेला आहे असा. हा आहे वॉटर ड्रॉपलेट. ओके, इथे खाली यामध्ये ऍटमॉस्फिअर मधून ऑक्सिजन एंटर होतो. इथे रस्ट फॉर्मेशन दाखवलेलं आहे, पहा. या प्रोसेस मध्ये इथे रस्ट तयार झाली म्हणजे रस्टचा फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे.
Fe2O3 dot H2O. Due to that, it gets converted into the Fe2 plus by the exchange of the electrons इथे आपण असं म्हणणार आहोत, हे जे आयनचं आर्टिकल आहे याचं ऑक्सिडेशन होईल Fe2 प्लस मध्ये, Fe2 प्लस नंतर रस्ट मध्ये कन्वर्ट होणार आहे. हा जो इलेक्ट्रॉन लूज केलेला आहे तो ऑक्सिजन गेन करणार आहे. पुढे आपण बोलतोय इथे एनोड रिजन असं दाखवलेलं पाहिजे डायग्राम मध्ये, एनोड आणि या साईडला म्हणलेलं आहे कॅथोड. आणि यामध्ये तुम्हाला रिएक्शन दाखवलेले आहेत. Fe गिव्स Fe2 प्लस प्लस 2 इलेक्ट्रॉन आणि इकडे म्हणतायत O2 प्लस 2 टाइम्स H2O, O2 प्लस 2 टाइम्स H2O प्लस 4 इलेक्ट्रॉन. It gives 4 times OH minus and then that OH minus get combined with oxygen to form 2 times H2O. In presence of H plus, that oxygen and H plus ion combine to form the 2 times H2O. तर मित्रांनो, एक्झाम मध्ये तुम्हाला काय केलं जाणार आहे, ही डायग्राम दिली जाणार आहे आणि तुम्हाला क्वेश्चन असा असेल, ऑब्झर्व द फॉलोइंग पिक्चर अँड राईट डाऊन द केमिकल रिएक्शन विथ एक्सप्लेनेशन. तर आपण सुरुवात करत आहोत. रस्टिंग ऑफ आयन. हाउ डज द रस्टिंग ऑफ आयन टेक प्लेस? आयनचं रस्टिंग कसं होत असतं? व्हेन आयन इज एक्सपोज टू द मॉइस्ट एअर इट फॉर्म्स द, आपल्याला माहिती आहे, व्हेन आयन इज एक्सपोज टू मॉइस्ट एअर there is formation of reddish brown. पहा तिथे काय तयार होणार, रेडिश ब्राउन लेयर ऑफ हायड्रेटेड फेरिक ऑक्साइड विच इज कॉल्ड एज दी, आणि त्याला आपण काय म्हणत असतो, रस्ट. ओके फ्रेंड्स, तर आपलं हे लक्षात आलेलं आहे. आपण ज्यावेळेस आयर्न एक्सपोज करणार आहोत मॉइश्चरला किंवा मॉइस्ट एअरला ऍटमॉस्फिअर मध्ये, देन देयर इज अ फॉर्मेशन ऑफ द रेडिश ब्राउन लेयर ओव्हर दॅट आयर्न विच इज ऑफ हायड्रेटेड फेरिक ऑक्साइड, विच इज नथिंग बट दी रस्ट. त्याच आपण रस्ट म्हणणार आहोत. ऍक्च्युअली नेमक्या या प्रोसेस कशा होत असतात? द रस्ट इज फॉर्म बाय दी मित्रांनो, याला आपण म्हणणार आहोत इलेक्ट्रोकेमिकल रिएक्शन. आणि सर्वात महत्वाचा पॉईंट पाहतोय आपण, या रिएक्शन एक्झाम मध्ये कशा लिहायच्या. पहा आता प्रोसेसला सुरुवात करतोय आपण. ऍट एनोड लेयरला आयन गेट ऑक्सिडाइज इनटू द Fe2 प्लस. मित्रांनो पहा, हा जो वॉटर ड्रॉपलेट आहे, आपण आयनचा पीस विचारात घेतलेला आहे, त्याच्यावरती थोडेफार क्रॅशेस वगैरे गेलेले आहेत, क्रॅच असणार आहेत. त्या सरफेस वरती ज्यावेळेस वॉटर ड्रॉपलेट पडणार आहे, वॉटर असणार आहे, देन दॅट आयन इन कॉन्टॅक्ट विथ दी वॉटर ड्रॉपलेट गेट ऑक्सिडाइज टू फॉर्म Fe2 प्लस प्लस 2 इलेक्ट्रॉन. तर मित्रांनो, याच्यामध्ये झालं काय, एनोड रिजनला म्हणजेच आयन पीसचा जो एक रिजन की जिथे ऑक्सिडेशन होणार आहे, Fe गेट ऑक्सिडाइज इनटू द Fe2 प्लस प्लस 2 इलेक्ट्रॉन. ऍट कॅथोड रिजन ऑक्सिजन गेट 4H प्लस आयन्स. मित्रांनो, तुम्ही म्हणणार हे H प्लस आयन आले कुठून? तर ते आले H2O मधून. कारण तुम्हाला माहिती आहे H2O चं आपण डिकम्पोजिशन कसं लिहिणार आहोत, H प्लस प्लस OH मायनस. पहा, ऍट एनोड या रिजनला Fe गेट ऑक्सिडाइज टू फॉर्म Fe2 प्लस प्लस 2 इलेक्ट्रॉन. ठीक आहे, Fe2 प्लस मध्ये त्याचं ऑक्सिडेशन झालं. देन ऑक्सिजन विच इज डिझॉल्व इन दॅट वॉटर ड्रॉपलेट in presence of H plus ion
it get converted into or it get reduced plus 4 electron, it gives the 2 times H2O. मित्रांनो मी रिएक्शन परत एकदा एक्सप्लेन करतो. एक्झॅक्टली नेमकं काय झालं. हा आयनचा सरफेस आहे, पहा इथे वॉटर ड्रॉपलेट पडलाय. आता वॉटर ड्रॉपलेटच्या खाली इथे कोण आहे, हा आयन आहे. दॅट आयन इन प्रेझेन्स ऑफ दॅट वॉटर ड्रॉपलेट गेट, आता आयनचा फॉर्म्युला काय आहे, Fe. दॅट Fe इन प्रेझेन्स ऑफ वॉटर गेट ऑक्सिडाइज into the Fe2+. आणि तुम्हाला माहिती आहे ऑक्सिडेशन मीन्स दी लॉस ऑफ इलेक्ट्रॉन. Fe 2 इलेक्ट्रॉन देतो, त्यात कन्वर्जन कशामध्ये झालं, Fe2+ मध्ये. आता पहा या वॉटर ड्रॉपलेट मध्ये ते Fe2+ आयन्स तयार झालेले आहेत. त्याचबरोबर या H2O मध्ये जो आयनच्या पीसवरती वॉटर ड्रॉपलेट पडलेला आहे, ऍटमॉस्फिअर मधला ऑक्सिजन तिथे डिझॉल्व्ह झालेला आहे. बरं, H2O आहे म्हणजे वॉटर ड्रॉपलेट आहे, O2 याच्यात डिझॉल्व्ह झालेला आहे. H2O म्हणजे डिसोसिएशन कसं करतो आपण, H+ आणि OH-. दॅट O2 in presence of H+ ions gains the electron which are given by that ion during the oxidation process. हे पहा, आयनचं ऑक्सिडेशन झालं Fe2+ मध्ये, काय दिलं त्याने, इलेक्ट्रॉन. हा ऑक्सिजन याच्यामध्ये डिझॉल्व्ह झालेला हे इलेक्ट्रॉन घेईल. हा O2 याच्यात आलेला ऑक्सिडेशनच्या वेळी जे इलेक्ट्रॉन बाहेर पडले ते इलेक्ट्रॉन O2 कोणाच्या प्रेझेन्स मध्ये घेणार आहे, H+ च्या प्रेझेन्स मध्ये घेईल. and it get reduced into the H2O. So H2O मध्ये कन्वर्ट होणार आहे. Then that Fe2+ ions form at the anode region. मित्रांनो हा एनोड रिजन आपण का म्हणतोय, कारण या रिजन मध्ये काय झालंय, ऑक्सिडेशन. म्हणून मी याला काय म्हणतो, एनोडिक रिजन. That Fe2+ ions form at the anode region, transfer through that ion article. त्या आयन मधून ते ट्रान्सफर होतात and at the cathode region, आणि त्या कॅथोड रिजनला येऊन they get oxidized into the Fe3+ ions. तर ते Fe3+ ions मध्ये कन्वर्ट होत असतात. That Fe2+ ions transfer through that metal surface, म्हणजे आयन मधून ते जातात and at cathodic region that Fe2+ ions get oxidized into, पहा ते कशामध्ये ऑक्सिडाइज होत असतात, they get oxidized into Fe2O3 डॉट H2O plus 6 times H+. तर मित्रांनो इथे बॅलन्सिंग आहे पहा, 2 times Fe2+. आता याच्यावरती चार्ज पहा, इट गिव्स दी Fe2O3 H2O डॉट 6 times H+. जर आपण याच्यामध्ये याच्यामध्ये जर आपण 4चा जर विचार केला तर पहा, याला आपल्याला 3 टाइम्स करावं लागेल. म्हणजे 3 2 जा 6, इथे 6+ होतील आणि इथे 6+ येतील. ओके, आता पहा Fe इथे 2 आहेत, म्हणजे या प्रकारे आपण बॅलन्सिंग करणार नाही. मी याला असंच ठेवतो, 2 times Fe2+. ऑक्सिजन पहा 4, इथे 3 + 1 4. हायड्रोजन मित्रांनो याचाच अर्थ प्लस 2 इलेक्ट्रॉन. राईट साइड आपण 2 इलेक्ट्रॉन लिहिणार आहोत अशा प्रकारे. ओके, तर मित्रांनो आपण रस्टिंग ऑफ आयनच्या बाबतीत डिस्कस केले. मी परत एकदा रिपीट करतो. हाऊ द रस्टिंग ऑफ आयन ऑकर्स, आयनचं रस्टिंग कसं होत असतं मी परत एकदा सांगतो. प्रोसेस आपण सुरुवात करताना आपण असं म्हणलं, व्हेन आयर्न इज एक्सपोज टू दी मॉइस्ट एअर then there is a formation of the reddish brown layer over the iron due to the formation of hydrated oxide, hydrated ferric oxide, that is the rust. याच्यामुळे तिथे आपल्याला रेडिश ब्राउन लेयर तयार झालेलं पाहायला मिळालेलं आहे. ऍक्च्युअली ही प्रोसेस कशामुळे, कोणती टाइपची प्रोसेस आहे, इट इज कॉल्ड ॲज द इलेक्ट्रोकेमिकल रिएक्शन. द रस्ट इज फॉर्म बाय द इलेक्ट्रोकेमिकल रिएक्शन. पुढे आपण सांगतोय द सेम आयन article is acts as the anode and the same iron article in the other part acts as the cathode. म्हणजे आयर्न आर्टिकल एका रिजन मध्ये काय म्हणून काम करते, एनोड, आणि दुसऱ्या रिजन मध्ये काय काम करते, कॅथोड. जसं की ते एनोड आणि कॅथोड आपण हे मेन्शन करतोय, म्हणजे ही कोणती रिएक्शन झाली, इलेक्ट्रोकेमिकल रिएक्शन. ओके, आता आपण काय म्हणलं, सम पार्ट ऑफ मेटल acts as the, some part of the metal that is iron acts as the anode and some part acts as the cathode. तर पहा ऍट एनोड, एनोडला काय झालं, आयन गेट ऑक्सिडाइज. हा जो H2O च्या कॉन्टॅक्ट मधला जो आयन आहे Fe आहे, हा ऑक्सिडाइज होतो Fe2+ मध्ये आणि इलेक्ट्रॉन बाहेर पडतात. Fe गेट कन्वर्टेड टू Fe2+ प्लस 2 इलेक्ट्रॉन. ओके, देन ऍट कॅथोड रिजन पहा मित्रांनो, आता इथे Fe2+ गेला, 2 इलेक्ट्रॉन्स दिलेले आहेत. दॅट 2 इलेक्ट्रॉन्स O2 याच्यामध्ये डिझॉल्व्ह झालाय वॉटर ड्रॉपलेट मध्ये.
प्लस वॉटर आहे म्हणजेच H प्लस प्लस OH मायनस दॅट ऑक्सिजन डिझॉल्व इन वॉटर इन प्रेझेन्स ऑफ H प्लस गेट रिड्यूस. पहा H प्लसच्या प्रेझेन्सवर तो रिड्यूस होतो म्हणजे इलेक्ट्रॉन गेन करतो इनटू दी वॉटर. तो वॉटर मध्ये काय झाला, रिड्यूस झाला. आता पहा एनोड रिजनला Fe2+ तयार झाले, कॅथोड रिजनला वॉटर तयार झालेला आहे. दॅट Fe2+ फॉर्म ॲट दी एनोड रिजन ट्रान्सफर थ्रू दॅट लेयर, तो लेयर मधून ट्रान्सफर होतो, गोज टुवर्ड्स दी कॅथोड रिजन. हियर इट कंबाइन्स विथ दी वॉटर मॉलिक्यूल अँड गेट्स ऑक्सिडाइज्ड इनटू हायड्रेटेड फेरिक ऑक्साइड. आणि आपण ही प्रोसेस मांडलेली आहे. पहा मित्रांनो, 2 times Fe2+ plus 4 times H2O, it gives Fe2O3.H2O plus 6H plus 2 इलेक्ट्रॉन. आणि अशा प्रकारे आपल्याला Fe2O3.H2O म्हणजेच आपल्याला कोण मिळालेला आहे, हायड्रेटेड फेरिक ऑक्साइड म्हणजेच रस्ट. अँड दस देयर इज अ फॉर्मेशन ऑफ दी रस्ट. आणि मित्रांनो, आपण आता पाहत आहोत व्हॉट इज दी रॅन्सिडिटी. रॅन्सिडिटी म्हणजे काय. हे पहा, तुम्हाला माहिती आहे आपण ज्यावेळेस कुकिंग ऑइल मार्केटमधून परचेस करून आणत असतो आणि जर हेच कुकिंग ऑइल आपण जर बराच काळ घरामध्ये असंच ठेवलं आणि जर नंतर ते यूज मध्ये आणलं तर आपल्या असं लक्ष येतं याच्यापासून बनवल्या गेलेल्या ज्या भाज्या असणार आहेत त्या जर आपल्याला खाण्यामध्ये फुल ऑर्डर देतील म्हणजे त्यांची प्रॉपर टेस्ट येणार नाही. यालाच आपण म्हणत असतो रॅन्सिडिटी. तर मित्रांनो, आपण रॅन्सिडिटीला डिफाइन कसं करणार आहोत. पहा, व्हॉट इज दी रॅन्सिडिटी. when we use old leftover cooking oil कशासाठी यूज करणार आहोत फ्रेंड्स आपण याला, फॉर मेकिंग फूडस्टफ म्हणजेच when we use old म्हणजे आपण बराच काळ आणून ठेवलेलं लेफ्ट ओव्हर कुकिंग ऑइल फॉर मेकिंग द फूड स्टफ. इट इज फाउंड टू हॅव फाउल और फाउल कसंही चालेल, फाउल ओडर. तर त्याचा जो स्मेल असणार कुकिंग ऑइलचा तो फाउल असणार आहे. अँड इफ सच ऑइल is used in cooking of the food, its taste get changed. And if such oil is used to cook food, its taste get changed. Is called as rancidity. मित्रांनो, आपण सांगितलं रॅन्सिडिटी म्हणजे काय. when we use old leftover cooking oil for making the food stuff, it is found to have the foul odor. तर त्या ऑइलची ओडर कशी असते, फाऊल असते, खराब असते. and if such oil is used for to cook the food, its taste gets changed. तर त्याचे फूड मटेरियल टेस्ट काय होते, चेंज होत असते. दिस प्रोसेस कॉल्ड एज दी रॅन्सिडिटी. मित्रांनो, आपण याला रॅन्सिडिटी असं म्हणत असतो. म्हणजेच तेल किंवा तूप जे असतं, घी जे असणार आहे ते काय होतं, खराब होत असतं. आपण जर म्हणलं इफ यू यूज दी घी or if you use the oil for the preparation of the different food stuff, and if these food stuffs are left over for the longer duration, after few days their odor get changed or their taste also get changed. तर ते जे फूड मटेरियल आपण खाणार आहोत काही बऱ्याच दिवसानंतर तर त्यांची टेस्ट ही पूर्णपणे चेंज झालेली असणार आहे. यालाच आपण रॅन्सिडिटी असं म्हणत असतो. हाऊ टू प्रिव्हेंट दी रॅन्सिडिटी. मग ही रॅन्सिडिटी आपण प्रिव्हेंट कशी करणार आहोत. दिस रॅन्सिडिटी कॅन बी प्रिव्हेंटेड बाय युजिंग आयदर antioxidant, the substances which are added into foodstuff to prevent their rancidity are called as the antioxidant. तर मित्रांनो, antioxidants are the foodstuff which are the substances which are added into foodstuff to prevent their rancidity or the deterioration.
फूड स्टफला खराब होण्यापासून वाचवणारे जे पदार्थ असतात आपण यांना काय म्हणत असतो, अँटीऑक्सिडंट. फक्त हायर लेवलचा मुद्दा आहे म्हणून सांगून ठेवतो फक्त. BHT and BHA are the best examples of the antioxidant. ब्युटायलेटेड हायड्रॉक्सीटोलिन आणि ब्युटायलेटेड हायड्रॉक्सीॲनिसोल हे हायर लेवलसाठी आहे, पण ते त्यांचे एक्झाम्पल्स आहेत. अँटीऑक्सिडंट्स when added into the food stuff they prevent the rancidity of that food. ओके, तर पहिला आपण काय यूज करू शकतो, अँटीऑक्सिडंट. अँड सेकंड वन, airtight container. We should store the food material or the oil, best way, store the oils into the airtight container. तर मित्रांनो बेस्ट वे काय आणखी दुसरा, आपण जे ऑइल आणलेलं आहे ते एअरटाईट कंटेनर मध्ये आपण स्टोअर करून ठेवायचं आहे. इट मीन्स दॅट इफ that oil does not comes in contact with the air, then it does not get rancid or it does not change its odor. तर त्याची ओडर चेंज करणार नाही. तर मित्रांनो आपण आजच्या लेक्चर मध्ये अभ्यास केला आहे करोजन म्हणजे काय, हाऊ टू प्रिव्हेंट दी करोजन, करोजन कसं प्रिव्हेंट करायचं. त्यानंतर आपण अभ्यासलं हाऊ दी रस्टिंग ऑफ आयर्न ऑकर्स, आयर्नचं रस्टिंग कसं होत असतं. आणि फायनली आपण अभ्यासलेलं आहे रॅन्सिडिटी अँड हाऊ टू प्रिव्हेंट दी रॅन्सिडिटी. मित्रांनो आपण जर या चॅप्टरचा एक्सरसाइजचा जर विचार केला तर ऑलरेडी आपण रेग्युलर मध्ये ज्यावेळेस आपण 1 लेक्चर्स मध्ये हा चॅप्टर टीच केलेला आहे त्यावेळेस त्याच्यामधील प्रत्येक पॉइंट आपण अगदी व्यवस्थित क्लिअर केलेला आहे. आता तुम्हाला ज्या नोट्स पीडीएफच्या फॉर्म मध्ये मी प्रोव्हाइड केलेल्या आहेत त्याच्या थ्रू एकदम डिटेलमध्ये तुम्ही जाणार आहात. आणि यावरती जर तुम्हाला कोणताही डाऊट असेल तर तुम्ही डिरेक्टली मला व्हॉट्सअप करू शकता किंवा माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुम्हाला नंबर सर्वांना माहितीच आहे. ओके फ्रेंड्स, थँक्स.